तुझ्या दर्शनाला देवा, आलो तुझ्या दर्शनाला, आलो तुझ्या दर्शनाला देवा, आलो तुझ्या दर्शनाला. मंदिर तुझे सुंदर पावन, मंदिर तुझे सुंदर पावन, मनात आमच्या तुझेच चिंतन, आलो तुझ्या दर्शनाला, आलो तुझ्या दर्शनाला देवा, आलो तुझ्या दर्शनाला. आजची ही पवित्र मिसा देवाचे आभार मानण्यासाठी देणार माया डिसूजा. सोल ऑफ ऑल सोल्स ऑफर्ड बाय लुसिया बोधक. थँक गिविंग मास आणि सोल ऑफ मोहन यादव भोसले. सोल ऑफ जोस्पिन रॉड्रिक्स ऑफर्ड बाय ग्रेगरी रॉड्रिक्स. थँक गिविंग मास offered by for the Holy Cross Church Mahila Mandal, offered by Maya Tribhuvan. प्रायश्चित्त काळातील दुसरा रविवार. हे प्रभो, आपली दया व वात्सल्य आठव, ती पुरातन काळापासून आहेत. आमच्या शत्रूंना आम्हावर विजयी होऊ देऊ नकोस, आम्हास मोहात पाडू नकोस. हे परमेश्वरा, इस्रायला त्याच्या सर्व संकटापासून आमची मुक्ती कर. या पवित्र मिसेला आपण श्रद्धेने सुरुवात करूया. पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे. प्रभो तुम्हा बरोबर असो. आणि तुम्हा बरोबर सुद्धा. प्रस्तावना. प्रस्तावना. आजच्या शुभ वर्तमानात प्रभू येशूचे गौरवमय रूपांतर होताना अशी वाणी झाली की, हा माझा परमप्रिय पुत्र आहे, याचे तुम्ही ऐका. प्रभू येशूची शिकवणूक व वचने आत्मसात करून त्याप्रमाणे आचरण करणे म्हणजेच प्रभू येशूचे ऐकणे असा अर्थ त्या वाणीद्वारे प्रकट होतो. आपल्या सर्वांचे तारण व्हावे व स्वर्गीय राज्याचे वरदान मिळावे म्हणून देवाने त्याच्या एकुलत्या एका पुत्राचे आपल्या सर्वांसाठी समर्पण केले. आपल्या प्रत्येकाला देवाचे प्रिय लेकरू बनता यावे. उपास काळात आपण प्रार्थना, मनन, चिंतन करावे व उपासना विधीत सहभागी होऊन पवित्र साक्रामेंतामध्ये असलेल्या ख्रिस्ताशी संवाद साधता यावा व त्याच्याशी एकरूप होता यावे. आपल्या अंतरात्म्याच्या गाभाऱ्यातून आपणास त्यांची दिव्य वाणी ऐकण्यास पवित्र आत्म्याची कृपा मिळावी म्हणून पवित्र मिसाबलीत प्रार्थना करूया. देवाचं लाडकं लेकरू होण्यासाठी परमेश्वराने आपणावरती कृपावर्षाव करावा म्हणून आपण आपल्या पापांची आठवण करून या पवित्र मिसेत सहभागी होण्याच्या योग्यतेचे होऊया. सर्व शक्तिमान परमेश्वराजवळ, तुम्हा बंधू भगिनीजवळ मी कबूल करतो की कल्पनाने, शब्दाने, कृत्याने मी फार पापे केले. हा माझा अपराध, हा माझा अपराध. म्हणून नित्यकुमारी पवित्र मरिया, सर्व देवदूत व साधू संतांना, तुम्हा बंधू भगिनींना विनंती करतो की माझ्यासाठी आपल्या प्रभू परमेश्वराजवळ प्रार्थना करा. सर्व समर्थ परमेश्वर आम्हावर दया करो व आमच्या पापांची क्षमा करून आम्हाला सार्वकालिक जीवनाकडे नेओ. आमेन. प्रभो
देवाच्या शब्दाप्रमाणे आम्ही आचरण करावे आणि प्रभूप्रमाणे आम्ही देखील रूपांतरित व्हावे म्हणून आपण प्रार्थना करूया. हे प्रभू आमच्या स्वर्गीय बाप्पा, तू कधीही न बदलणारा आहेस. तू परिपूर्ण जीवन व शाश्वत सत्य आहेस. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे करतो. आमेन. पहिले वाचन. पहिले वाचन उत्पत्तीच्या पुस्तकातून घेतलेले वाचन. अध्याय 15 ओवी 5-12 17-18. परमेश्वर श्रद्धावंत मनुष्य अब्राहमास याच्याशी करार करतो. परमेश्वराने अब्राहमाला बाहेर आणून म्हटले, आकाशाकडे दृष्टी लाव, तुला हे तारे मोजवतील तर मोज. मग त्याने त्याला सांगितले, इतकी तुझी संतती होईल. अब्राहमाने परमेश्वरावर विश्वास ठेवला आणि अब्राहमाचा हा विश्वास परमेश्वराने त्याची नीतिमत्ता असा गणला. तो त्याला म्हणाला, मी परमेश्वर आहे, तुला ह्या देशाचे वतन द्यावे म्हणून. खादस त्याच्या ऊर गावातून ज्याने तुला आणले तो मीच परमेश्वर आहे. तो म्हणाला, प्रभो देवा, मला हे वतन मिळाले हे कशावरून? देवाने त्याला सांगितले, 3 वर्षाची एक कालवड, 3 वर्षाची एक शेळी, 3 वर्षाचा एक एडका, एक होला आणि पारव्याचे एक पिल्लू अशी घे. त्याने ती सर्व घेतली व मधोमध चिरून त्याचे 2-2 तुकडे केले आणि प्रत्येकाचे तुकडे समोरासमोर ठेवले. पक्षी मात्र त्याने चिरले नाहीत. त्या शवावर हिंस्र पक्षांनी झडप घातली. त्यास अब्राहमाने हकलून दिले. सूर्यास्ताच्या सुमारास अब्राहमास गाढ झोप लागली. तेव्हा घोर भीतीने, निव्वळ अंधकाराने त्याला व्यापले. नंतर सूर्य मावळला व निव्वळ अंधकार पसरला. तेव्हा असे झाले की धूमसती, आगाटी व आगीचा जाळ हा त्याच्या शवाच्या तुकड्यामधून जाताना दिसला. त्या दिवशी परमेश्वराने अब्राहमाशी करार करून सांगितले, मिस्राच्या नदीपासून ते महानदी फरात एतवरचा मुलूक मी तुझ्या संततीस देतो. हा प्रभूचा शब्द आहे. आपला प्रतिसाद. प्रभू माझा प्रकाश व माझे तारण आहे. परमेश्वर माझा प्रकाश व माझे तारण आहे, मी कोणाची भीती बाळगू? परमेश्वर माझ्या जीवाचा दुर्ग आहे, मी कोणाचे भय धरू? प्रतिसाद. प्रकाश व माझे तारण आहे. मी तुझा धावा करीत आहे, हे परमेश्वरा ऐक. माझ्यावर दया कर, माझी याचना ऐक. तुझ्याबद्दल माझे हृदय म्हणाले, त्याचे दर्शन घे. प्रतिसाद. प्रभू माझा प्रकाश व माझे तारण आहे. हे प्रभू, मी तुझ्या दर्शनाला उत्सुक झालो आहे. तू आपले मुख माझ्या दृष्टीआड करू नकोस. आपल्या सेवकाला रागाने दूर घालवू नकोस. तू माझे सहाय्य होत आला आहेस. प्रतिसाद. प्रभू माझा प्रकाश व माझे तारण आहे. या जीवलोकीच परमेश्वराची दया माझ्यावर होईल अशी माझी श्रद्धा आहे. परमेश्वराची प्रतीक्षा कर, खंबीर हो, हिम्मत धर, परमेश्वराचीच प्रतीक्षा कर. प्रतिसाद. प्रभू माझा प्रकाश व माझे तारण आहे. ख्रिस्त आमचे दीन शरीर स्वतःच्या गौरवयुक्त शरीरासारखे करेल. दुसरे वाचन संत पौलाने फिलिप्पीकरास पाठवलेल्या पत्रातून घेतलेले वाचन. बंधूंनो, तुम्ही सर्वजण माझे अनुकरण करा आणि आम्ही तुम्हाला कित्ता घालून दिल्याप्रमाणे जे चालतात त्यांच्याकडे लक्ष द्या.
कारण मी तुम्हाला पुष्कळ वेळा सांगितले व आताही रडत सांगतो की पुष्कळ जण असे चालतात की ते ख्रिस्ताच्या क्रूसाचे वैरी आहेत. नाश हा त्यांचा शेवट, पोट हे त्यांचे दैवत आणि निर्लज्जपणा हे त्यांचे भूषण आहे. त्यांचे चित्त ऐहिक गोष्टीत असते. आपले नागरिकत्व तर स्वर्गात आहे. तेथून प्रभू येशू ख्रिस्त हा तारणारा येणार आहे. त्याची आपण वाट पाहत आहोत. ज्या सामर्थ्याने तो सर्व काही आपल्या स्वाधीन करण्यास समर्थ आहे, त्या सामर्थ्याने तो तुमचे आमचे दैन्य अवस्थेतील शरीर स्वतःच्या गौरवा अवस्थेतील शरीरासारखे व्हावे म्हणून त्याचे रूपांतर करेल. यास्तव प्रियजन हो, तुम्हाकडे माझे लक्ष लागून राहिले आहे. तुम्ही माझा आनंद व मुकुट आहात. माझ्या प्रिय बंधूंनो, तुम्ही प्रभूमध्ये तसेच स्थिर राहा. हा प्रभूचा शब्द आहे. जयघोषासाठी उभे राहा. तेजस्वी मेघातून पित्याची वाणी ऐकू आली. हा माझा प्रिय पुत्र आहे, त्याचे तुम्ही ऐका. प्रभो तुम्हा बरोबर असो. संत लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू प्रार्थना करीत असता त्याच्या मुखाचे रूपांतर झाले. पेत्र, योहान व याकोब यांना बरोबर घेऊन येशू प्रार्थना करावयास उंच डोंगरावर गेला आणि तो प्रार्थना करीत असता त्याच्या मुखाचे रूपांतर होऊन त्याचे वस्त्र पांढरे व चकचकीत झाले आणि मोशे व एलिया हे दोघेजण त्याच्याबरोबर संभाषण करीत होते. ते तेजोमय दिसले आणि तो जे आपले निर्गमन यरुसलेमेत पूर्ण करणार होता त्याविषयी ते बोलत होते. तेव्हा पेत्र व त्याचे सोबती झोपेने भारावले होते, पण ते जागे झाले व त्यांना त्याचे तेज व त्याच्या जवळ उभे राहिलेले दोघे पुरुष दिसले. मग ते त्याच्यापासून निघून जात असताना पेत्राने येशूला म्हटले, गुरुजी, आपण येथेच असावे हे बरे. आम्ही 3 मंडप करू, आपणासाठी एक, मोशेसाठी एक व एलियासाठी एक. हे जे तो बोलला त्याचे त्याला भान नव्हते. तो हे बोलत असता मेघ उतरून त्यांच्यावर ते छाया करू लागला आणि मेघात शिरले तेव्हा ते भयभीत झाले. तेव्हा मेघातून वाणी झाली, हा माझा पुत्र माझा निवडलेला आहे, ह्याचे तुम्ही ऐका. ही वाणी झाली तेव्हा येशू एकटाच दिसला. यावर ते गप्प राहिले आणि ज्या गोष्टी त्यांनी पाहिल्या होत्या त्यातले काहीच त्या दिवसात त्यांनी कोणाला सांगितले नाही. प्रभूचे हे शुभवर्तमान. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, प्रायश्चित्त काळातील आजचा 2रा रविवार आहे आणि पहिल्या रविवारी ख्रिस्त सभेने आपली तयारी करून घेतली. तेव्हा आपल्यासाठी वाचन दिलं होतं की येशू बाप्तिस्म्यानंतर अरण्यात जातो, 40 दिवस 40 रात्र उपवास करतो. सैतान त्याला मोहात पाडण्याचा प्रयत्न करतो, परंतु तो सैतानावरती विजय मिळवतो. आणि आजच्या 2ऱ्या प्रायश्चित्त काळातील रविवारी प्रभू आपल्याला परमेश्वर सांगत आहे की त्याचा एकुलता एक पुत्र प्रभू येशू ख्रिस्त ह्याचा चेहरा कसा रूपांतरित झाला, तेजस्वी झाला, चकचकीत झाला, त्याचे कपडे कसे चकचकीत झाले. आणि श्रद्धेचा अधिपिता अब्राहाम याच्याशी परमेश्वराच्या पहिल्या वाचनात आपण ऐकलेलं आहे, बोललेला आहे. तो संत पॉलशी बोललेला आहे. संत पॉल फिलिपिकरास पत्र लिहितो आणि सांगतो की आपलं जरी मृत शरीर आपण मरण पावलो तरी पुन्हा एकदा आपण उठणार आहोत, त्यावेळेस आपलं रूपांतर होणार आहे. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, जो मोहात पडत नाही, जो देवाशी नेहमी संवाद साधत राहतो, त्याचा चेहरा नेहमीच प्रफुल्लित, तेजस्वी, रूपांतरित झालेला दिसतो.
आज आपण महिला दिन साजरा करणार आहोत. या महिलांचं रूपांतर करणारे अनेक लोक या जगामध्ये होऊन गेलेले आहेत. प्रभू परमेश्वर आहेच, प्रभू येशू ख्रिस्त आहे, त्याची आई पवित्र मरिया देखील आहे. आणि आपल्या हिंदुस्थानामध्ये, भारतामध्ये सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाचा अधिकार स्त्रियांना मिळवून दिला आणि त्या शिक्षणाद्वारे त्यांचं देखील रूपांतर झालेलं आहे. त्या वेगळ्या दिसू लागलेल्या आहेत आज जगभर. 1849 साली सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाचा हक्क महिलांना मिळावा म्हणून आंदोलन केलं आणि त्यांना तो मिळवून दिला. त्याच्यानंतर 1949मध्ये युरोपमध्ये महिला दिन सर्वप्रथम स्थापन झाला. त्याला 100 वर्षाचा काळमध्ये गेलेला आहे. आज आपण प्रार्थना करूया आपल्या आयांसाठी, बहिणींसाठी, ताईंसाठी की परमेश्वराने त्यांचं देखील आध्यात्मिक, शारीरिक, मानसिक असं रूपांतर करावं. त्यांच्या चेहऱ्यावरती तेजस्वीपण यावं. त्यांना कधीच म्लान ग्लान असं ठेवू नये, तर नेहमीच आनंदी ठेवावं. म्हणून या पवित्र मिसेत आपण प्रार्थना करू. पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे उभे असा. स्वर्ग आणि पृथ्वी श्रद्धावंतांच्या प्रार्थना. आपलं उत्तर आहे, करुणा कर रे प्रभुजी, आलो तुझिया चरणी आम्ही. माझ्या बंधू भगिनींनो, आम्हाला सदैव प्रार्थना करण्याची गरज आहे आणि विशेषतः प्रायश्चित काळात तर अधिक प्रार्थना करण्याची गरज आहे. ख्रिस्तासह एकनिष्ठेने आम्ही जागृत राहायला हवे आणि आमच्या स्वर्गीय पित्याकडे प्रार्थना करायला हवी. आपला प्रतिसाद. आपले आध्यात्मिक मेंढपाळ बिशप यांना त्यांच्या कामात प्रभूचा सतत वरदहस्त लाभावा व त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या धर्मप्रांताची प्रगती होत राहावी म्हणून आपण प्रभूकडे प्रार्थना करूया. आपल्या धर्मग्रामात जे विकलांग आहेत त्यांनी निराश न होता प्राप्त परिस्थितीचा सकारात्मक दृष्टिकोनातून स्वीकार करावा म्हणून आपण प्रभूकडे प्रार्थना करूया. प्रत्येक पालकांनी आपल्या स्वतःच्या आचरणातून आपल्या लेकरांपुढे ख्रिस्त सभेच्या नीतिनियमांचा आदर्श ठेवावा व आपल्या मुलाबाळांवर चांगले संस्कार घडवून आणावेत म्हणून आपण प्रभूकडे प्रार्थना करूया. जागतिक मंदीमुळे ज्या तरुणांना नोकरीधंदा मिळू शकत नाही अशा गरजवंतांना
पवित्र मरियेच्या मध्यस्थीने योग्य तो मार्ग दिसावा, म्हणून आपण प्रभूकडे प्रार्थना करूया. आपल्या कौटुंबिक व वैयक्तिक गरजांसाठी आपण प्रभूकडे प्रार्थना करूया. हे प्रभो परमेश्वरा, आम्ही ज्या विनंत्या मागण्या तुझ्याकडे ठेवलेल्या आहेत त्यांचा तू स्वीकार कर. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे करतो. अर्पण गीत आणि दानं घेऊन येतील महिला. अर्पण गीत. हे विश्वाच्या प्रभो परमेश्वरा, तू सुवंदित आहेस. विपुलतेतून मिळविलेली भाकर घेऊन आज आम्ही तुला अर्पण करीत आहोत. मानवाच्या परिश्रमाचे फळ आम्हासाठी आध्यात्मिक भाकर बनव. परमेश्वर सदैव सुवंदित असो. म्हणा परमेश्वर. हे विश्वाच्या प्रभो परमेश्वरा, तू सुवंदित आहेस. विपुलतेतून मिळविलेला हा द्राक्षरस घेऊन आज आम्ही तुला अर्पण करीत आहोत. मानवाच्या परिश्रमाचे फळ आम्हासाठी आध्यात्मिक पेय बनव. परमेश्वर सदैव सुवंदित असो. म्हणा. बंधू भगिनींनो आणि बाळांनो, आपले बलिदान सर्वसमर्थ पित्याला मान्य व्हावे म्हणून प्रार्थना करा. आपण प्रार्थना करूया. ए प्रभो, आम्हाला पवित्र कर. या ख्रिस्त बलिदानाद्वारे आमची पापांपासून मुक्तता कर व पुनरुत्थानाचा सण साजरा करण्यास आम्हाला लायक बनव. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे करतो. प्रभो तुम्हा बरोबर असो. तुमचे अंतःकरण प्रभूकडे लावा. प्रभू आमचा परमेश्वर याचे आभार मानूया. हे पवित्र पित्या, तुझ्या कुटुंबाचे सर्वांगीण नूतनीकरण व्हावे, रूपांतर व्हावे म्हणून तू आम्हाला हा प्रायश्चित्त काळ दिला आहेस. आमची अंतःकरणे शुद्ध व्हावीत, आमच्या वासनांवर संयम राहावा, मोहापासून आम्ही दूर राहावे आणि आम्हाकडून तुझी मोकळ्या मनाने सेवा घडावी म्हणून तू आम्हाला सहाय्य करतोस. या क्षणभंगूर जगात शाश्वत जगाकडे दृष्टी लावून
कसे जगावे हे तू आम्हाला शिकवतोस. म्हणून सर्व संत व सर्व दूत यांच्याबरोबर आम्ही तुझे निरंतर गुणगान गातो. पवित्र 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 प्रभू, सर्वसमर्थ परमेश्वर, स्वर्ग आणि पृथ्वी तुझ्या वैभवाने भरले आहे. परमस्वर्गात जय जयकार, प्रभूच्या नावाने येत आहे तो धन्य परमस्वर्गात. प्रभो, तू खरोखर पवित्र आहेस. सर्व पावित्र्याचा तू उगम आहेस. ही दाणे पवित्र करण्यासाठी तुझा आत्मा यांच्यावर येऊ. ही दाणे आमच्यासाठी आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताचे शरीर व रक्त बनवत. स्वेच्छेने स्वीकारलेल्या आपल्या दुःख सहनापूर्वी त्याने आपल्या हातात भाकर घेतली. हे प्रभो परमेश्वरा, तुझे त्याने आभार मानले आणि ती भाकर मोडून आपल्या शिष्यांना देत म्हटले, तुम्ही सर्वजण हा घ्या आणि खा. हे माझे शरीर आहे, हे तुमच्यासाठी अर्पिले जाईल. भोजन झाल्यानंतर त्याने आपल्या हातात प्याला घेतला. हे प्रभो परमेश्वरा, पुन्हा एकदा त्याने तुझे आभार मानले आणि तो प्याला आपल्या शिष्यांना देत म्हटले, तुम्ही सर्वजण हा घ्या व ह्यामधून प्या. हा माझ्या रक्ताचा प्याला आहे, नव्या व शाश्वत कराराचं हे रक्त आहे. हे तुमच्या व साऱ्या मानवांच्या पापक्षमेसाठी सांडण्यात येईल. हे माझ्या आठवणीसाठी करा. श्रद्धेच्या रहस्याचा आपण जयघोष करूया. त्याच्या मरणाच्या व पुनरुत्थानाच्या स्मरणार्थ हे पित्या, आम्ही तुला ही जीवनदायी भाकर व हा तारणदायक प्याला अर्पण करतो. तुझ्यासमोर उभे राहण्यास व तुझी सेवा करण्यास आम्हाला पात्र केल्याबद्दल आम्ही तुझे आभार मानतो. आमचे परमगुरू पोप फ्रान्सिस, महागुरू लुट्सर डॅनियल व इतर सर्व धर्मगुरू यांच्यासह आमची तुझ्या प्रेमात उत्तरोत्तर वाढ कर. आमच्या आधी हे जग सोडून गेलेले आहेत आणि ज्यांच्यासाठी आजची पवित्र मिसाळ आम्ही अर्पण करीत आहोत, त्या सर्वांना तू स्वर्गीय सुख दे. ख्रिस्तवासी झालेल्या सर्व लोकांना तुझे दिव्य दर्शन घडू दे. आम्हा सर्वांवर दया कर. देवमाता धन्यकुमारी मरिया, तिचा पती संत जोसेफ, सारे प्रेषित व जगाच्या आरंभापासूनच्या तुझ्या सर्व साधू संतांसह आम्हाला शाश्वत जीवनाचे वाटेकरी कर. ख्रिस्ताद्वारे ख्रिस्तासह ख्रिस्ताघाई पवित्र आत्म्याच्या ऐक्यात हे सर्वसमर्थ पित्या, नम्र तुझ्या तुझा सन्मान हो, तुझा सदा सर्वदा हो तुझा. आमेन. सर्वांनी नमन करा. प्रभू येशूनं शिकवलेली प्रार्थना आपण आत्मविश्वासाने म्हणूया. हे आमच्या स्वर्गीय बाप्पा, तुझे नाव पवित्र मानले जाओ, तुझे राज्य येऊ, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझे इच्छेप्रमाणे हो. आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे, आणि जसे आम्ही आमच्या अपराध करणाऱ्यांना क्षमा करतो, तसेच तू आमच्या अपराधांची क्षमा कर, आणि आम्हाला मोहात पडू नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव. कारण राज्य, अधिकार व गौरव हे प्रभू परमेश्वरा सदा सर्वदा तुझाच आहे. हे प्रभू येशू, तू आपल्या प्रेषितास म्हणालास, मी तुम्हासाठी शांती राखून ठेवतो,
मी माझी शांती तुम्हाला देतो. म्हणूनच हे प्रभू, आमच्या पापांकडे पाहू नकोस, तर तुझ्या ख्रिस्त सभेच्या श्रद्धेकडे पहा आणि आम्हाला तुझ्या स्वर्गीय राज्यातील शांती व ऐक्य देण्याची कृपा कर. तू नित्यजीवी असून सदा सर्वदा राज्य करतोस. आमेन. प्रभूची शांती तुम्हाबरोबर सदा असो. आणि तुम्हाबरोबर सुद्धा. आपण एकमेकास शांती वंदन करूया. जगाची पापे दूर करणाऱ्या परमेश्वराच्या कोकरा तू आम्हावर दया कर. जगाची पापे दूर करणाऱ्या परमेश्वराच्या कोकरा तू आम्हावर दया कर. जगाची पापे दूर करणाऱ्या परमेश्वराच्या कोकरा तू आम्हाला शांती दे. हे प्रभू, आम्ही अपात्र असूनही तुझ्या शरीराचे व रक्ताचे सेवन करीत आहोत, म्हणून आम्हा शिक्षेस पात्र ठरू नकोस, तर आध्यात्मिक आणि शारीरिक स्वास्थ्य दे. जगाची पापं दूर करणारं हे देवाचं कोकरू पहा. ह्याच्या भोजनास बोलावण्यात आलेले सारे धन्य. हे प्रभू, तुझा स्वीकार करण्यास मी पात्र नाही, परंतु एक शब्द मात्र बोल, म्हणजे माझा आत्मा बरा होईल. आजच्या उपासनेसाठी सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत आहे. ख्रिस्त शरीर हे बाप्तिस्मा झालेल्यांसाठी आहे. इतरांसाठी आशीर्वाद आणि प्रसाद उपासनेनंतर दिला जाईल. कृपया सहकार्य करावे ही नम्र विनंती. पान क्रमांक 59, गीत क्रमांक 22. पान क्रमांक 59. आपण सर्व एकत्र प्रार्थना म्हणूया. ख्रिस्ताच्या आत्म्या मला पवित्र कर, ख्रिस्ताच्या शरीरा माझे तारण कर, ख्रिस्ताच्या रक्ता मला व्यापून टाक, ख्रिस्ताच्या कुशीतील पाने मला साफ कर, ख्रिस्ताच्या दुःखा मला धीर दे. हे उत्तम येशू माझे ऐकून घे, तुझ्या गायात मला लपवून घे, तुझ्यापासून माझा वियोग होऊ देऊ नकोस, दुष्ट शत्रूपासून माझे रक्षण कर, मरते वेळी मला बोलावून घे, मी तुझ्याकडे धावत यावे अशी आज्ञा कर, संतांबरोबर मला तुझी स्तुती सदैव गाऊ दे. आमेन.
हा माझा प्रिय पुत्र आहे, मी त्याच्याविषयी संतुष्ट आहे, त्याचे तुम्ही ऐका. आपण प्रार्थना करूया. हे प्रभो, या पवित्र संस्काराबद्दल आम्ही तुझे आभार मानतो, स्तुती करतो, उपकार समजतो. या संस्काराद्वारे या पृथ्वीवरच आम्हाला आगामी जीवनातील आनंदाचा अनुभव दे. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे करतो. प्रभो तुम्हा बरोबर असो. आशीर्वादाच्या आधी आपण सूचना ऐकूया. आता मिसेनंतर लगेचच फादर एरल फर्नांडिस विना आलेले आहेत का? त्यांना बोलवा. त्यांची ओळख आपल्या माया त्रिभुवन यांनी करून द्यावी आशीर्वादानंतर. आणि तुम्ही या तपसाधनेचा चांगला अनुभव घ्यावा आणि प्रायश्चित्त काळाची तयारी करावी. आज महिला दिन आपण साजरा करणार आहोत. बरोबर रिट्रीटच्या प्रवचनानंतर सर्व महिलांनी खाली जमायचं आहे, चहा पाणी करायचं आहे आणि कार्यक्रमाला तिथे आपण सुरुवात करणार आहोत. प्रभो तुम्हा बरोबर असो. आपली मान नम्रतेने खाली वाकवा आणि परमेश्वराच्या आशीर्वादासाठी प्रार्थना करा. परमेश्वराचा खूप खूप आशीर्वाद तुमच्यावरती यावा. त्याचा वरदहस्त सतत तुमच्या पाठीशी असावा. तुमच्या सुखदुःखात प्रभू असावा. आजारात आणि आरोग्यात तुम्हाला त्याने स्पर्श करावा. तुमच्या मोहाचा आणि ममतेचा तो साक्षीदार व्हावा. सर्वशक्तिमान परमेश्वर पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा आम्हा साऱ्यास आशीर्वाद देवो. आमेन. जा या प्रायश्चित्त काळात तुमचं परिवर्तन व्हावं म्हणून तुम्हास पाठविण्यात येत आहे. देवाचे आभार मानूया. अंतिम गीत. मानव में